विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। काल आपण एक दुपारी व्हिडिओ अपलोड केला होता, त्यात माझं एक मत मी मांडलं होतं की HSC बोर्ड एक्झाम बद्दल। ओके, मग मला व्हॉट्सअपला सुद्धा अगदी यूट्यूबवर पण कमेंट असे होते की तुम्ही मुलांना डायव्हर्ट करताय। एक लक्षात घ्या, मुलांना मी डायव्हर्ट करत नाही आहे। कालचा तुम्ही दिनेश सरांचा व्हिडिओ जर बघितला असेल संध्याकाळचा, जवळजवळ 8 लाख मुलं अशी आहेत की ज्यांना एक्झाम नको आहे। आता रिझन्स आहेत, अभ्यासापासून दूर पळत नाही आहेत ती मुलं, टेस्टला घाबरत वगैरे नाही आहेत, पण एक काय होतंय सध्याची परिस्थिती, ते वातावरण सध्याचं, मग मुलांचं अभ्यासात मनच लागत नाही आहे। ओके, म्हणून आपली विनंती आहे बोर्डला की लवकरात लवकर डिसिजन काहीतरी घ्या, असं माझं मत होतं। लक्षात घ्या, एक्झाम कॅन्सल करणं, पोस्टपोन करणं हे सर्वस्वी बोर्डाच्या हातात जरी असलं तरी मुलं सध्या प्रचंड तणावात आहेत। ओके, कारण बघा, तुम्हाला नीटची प्रिपरेशन करायची आहे, ओके, सीईटीची प्रिपरेशन करायची आहे। आता सीईटीला दिवसभर तुम्ही साहजिक आहे, दिवसभर तुम्ही MCQ सॉल्विंग केलं पाहिजे। ओके, मग अशा वेळेस जर बोर्डची तयारी करायची म्हटलं तर लगेच एवढं मन पण लागत नाही आहे अभ्यासात मुलांचं, ही रियालिटी आहे। बरं, हे माझंच मत आहे असं नाही आहे, बऱ्याच मुलांशी बोललोय मी, त्यांचं मत जाणून घेतलंय आणि तेव्हाच त्यांना सपोर्ट दिलाय। नाहीतर एक्झाम कॅन्सल करणं, जर कोविडसारखी परिस्थिती नसती म्हणूया आपण, तर कॅन्सल करणं कोणी म्हणलंच नसतं, पोस्टपोन थोडे दिवस करून झालं असतं। पण मेन पॉईंट काय की 15 तारखेपर्यंत लॉकडाऊन आहे। मेन पॉईंट काय बघा, मेन मुद्दा मी का ह्या एक्झामला नको म्हणतोय, 15 मे पर्यंत पुन्हा लॉकडाऊन आहे, तो लगेच क्लिअर होईल असं नाही आहे। झालं सगळं, जूनच्या पहिल्या आठवड्यात एक्झाम सुरू झाली, ती जूनच्या अगदी एंडपर्यंत चालणार, जुलैपर्यंत चालेल। त्यानंतर प्रॅक्टिकल एक्झाम जुलै एंडपर्यंत चालेल, नंतर 10-15 दिवसांनी सीईटी ऑगस्टमध्ये घेतली ती सप्टेंबरमध्ये चालेल। अरे, इंजिनिअरिंगला पण उशीर होतोय ना। तुमच्या लक्षात आलं का माझं म्हणणं काय की पुढची ॲडमिशन प्रोसेस खूप लेट होते। आता तुम्ही म्हणाल मग बोर्डच नाही घेतली तर ॲडमिशनला BSCचं ॲडमिशन कसं होणार, किंवा बऱ्याच ठिकाणी जिथं बोर्डची गरज होती आत्तापर्यंत सीईटीच्याच मार्कावर हे होऊ शकतं, लक्षात घ्या। सीईटीच्या मार्कावर मुलांना ॲडमिशन्स दिली जाऊ शकतात। बरं, आता हे झालं माझं मत, मी मांडलं, ह्याला बऱ्याच जणांचा सपोर्ट असेल, काही जण विरोध करतील बाळांनो। ओके, माझा कधीच तुम्हाला डायव्हर्ट करायचा हेतू नाही आहे, अभ्यासावरच फोकस असणार आहे आपला, लक्षात घ्या। ओके, बरं, आजची महत्त्वाची अनाउन्समेंट काय आहे की आज रविवार आहे, यश आराध्य आपल्या सगळ्यांसाठी मॉक टेस्ट अरेंज करतोय। फिजिक्सचं सुपरपोजिशन ऑफ वेव्ह, केमिस्ट्रीचा केमिकल कायनेटिक्स आणि मॅथ्सचा मॅट्रिक्स, या 3 टॉपिकवरती टेस्ट आहे। तयारी करा, टेस्ट द्या, ठीक आहे। आता होतं काय बघा, मी तुम्हाला सांगतो, या टॉपिकची तयारी करताना सध्या एक टॉपिक आहे, पुढच्या रविवारी आपण 2 टॉपिक घेऊया, त्याच्यानंतर 3 टॉपिक घेऊया। माझं तुम्हाला सजेशन काय आहे बघा, की हा जो टॉपिक आहे ना, मॅट्रिक्स म्हणूया आपण, तर इंजिनिअरिंगला M1 मध्ये मॅट्रिक्स आय थिंक 50% आहे, मोस्ट इम्पॉर्टंट आहे। ते तर 4x4चा पण मॅट्रिक्स देते तुम्हाला, 5x5चा पण देतील, लक्षात घ्या। ओके, पण समजून घ्या की मॅट्रिक्सची तयारी सीईटीच्या वेळेस करताना म्हणूया आपण टोटली तुम्हाला शॉर्टकटवर डिपेंड राहावं लागेल। ओके, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी आय बटनवर देतोय तुम्हाला म्हणूया आपण, तो क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघा। त्याच्यात मी मॅट्रिक्सचे सगळे शॉर्टकट दिलेत, सगळे। ओके, म्हणजे 3x3चा मॅट्रायसिस असेल तर त्याचा इन्व्हर्स काढण्याचा शॉर्टकट असेल, किंवा भरपूर शॉर्टकट आहेत। ते जर तुम्हाला जमलं ना, शॉर्टकट्स लक्षात आले, त्याची प्रॅक्टिस झाली ना, तर कुठलाही तुम्हाला न्यूमेरिकल अगदी 10 सेकंदात सुद्धा जमू शकतो, नाही तर सॉल्व्ह करायला खूप वेळ लागतो, लक्षात घ्या। त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय की हा व्हिडिओ बघाच या टेस्टच्या अगोदर। आता केमिकल कायनेटिक्स, ओके, केमिकल कायनेटिक्स, ऑर्डर ऑफ रिॲक्शन, रेट लॉ, तोंडी प्रश्न आहे त्याच्यावरती, लक्षात घ्या। रेट ऑफ रिॲक्शन म्हणजे तुम्हाला खरं सांगू का की अमोनियाचं फॉर्मेशन म्हणजे N2 + H2 हेबर प्रोसेस, आणि फॉर्म्स काय सांगा, NH3 ट्वाइस आणि थ्राइस, ठीक आहे। म्हणजे याच्यावरून तुम्हाला कळतंय की अमोनियाचा जो डिसअपियर होण्याचा रेट जर तुम्हाला दिला असेल, समजा काहीतरी व्हॅल्यू दिले, याचा डिसअपियर होण्याचा रेट, त्याच्या 3 टाइम्स हायड्रोजनचा रेट असणार आहे, कोइफिशियंटवर डिपेंड आहे। याची जर व्हॅल्यू दिली असेल त्याच्या 2 टाइम्स याच्या फॉर्मेशनचा रेट असणार आहे। म्हणजे तुम्ही ना रेट ऑफ रिॲक्शनचे जे न्यूमेरिकल असतील ना, बोर्डसाठी तुम्हाला डिटेलमध्ये लिहावं लागतं रेट ऑफ रिॲक्शन वगैरे, सीईटीला नाही रे। याची जी काय व्हॅल्यू दिली असेल, समजा दिले त्याचा रेट ऑफ अपिअरन्स जो काय रेट दिला असेल त्याचा हाफ रेट ह्याचा असणार आहे। ओके, ह्याचा मिळाला की याचा 3 टाइम्स। टिपिकल रिॲक्शन्स आहेत, तुम्हाला हिंट देतोय मी, तुमच्या टेक्स्टबुक मधले प्रॉब्लेम आहेत, हे सगळे PYQs आहेत, त्यामुळे ते मन लावून करा। आता उरलं काय, सुपरपोजिशन ऑफ वेव्ह।
मग मॅक्सिमम पार्टिक्युलर व्हेलॉसिटी, वेव्ह व्हेलॉसिटी, अँप्लिट्यूड, कायनेटिक एनर्जी, पोटॅन्शियल एनर्जी, टोटल एनर्जी, सिंपल पेंडुलम, याच्यावरती क्वेश्चन्स आहेत. आता होतं काय बघा, मन लावून या टेस्टची तयारी करा. ओके, ही तयारी करताना तुम्ही MCQ सॉल्विंग प्रॅक्टिस करताय मान्य आहे, पण इथं फिजिक्सचे सगळे फॉर्म्युले तुमचे क्लिअर होतील. आता त्याचबरोबर CETचीच प्रिपरेशन करताना तुम्हाला बोर्डची पण प्रिपरेशन करायची असेल तर ह्याच्यातल्या IMP क्वेश्चन्स कुठले आहेत त्याची पण लिंक मी आय बटनवर देतोय, क्लिक करा तो बघा. सुपरपोजिशन ऑफ वेव्ह म्हणलं की ठरलेले 4 प्रश्न. फॉर्मेशन ऑफ स्टेशनरी वेव्हज ऑन अ स्ट्रिंग, म्हणजे इक्वेशन म्हणजे 2 y1 y2 त्याचा रिझल्टंट काढायचा. पाईप ओपन असेल तर ऑल हार्मोनिक्स प्रेझेंट असतात, पाईप क्लोज असतील तर ओनली ऑड हार्मोनिक्स प्रेझेंट असतात. स्ट्रिंग, ठीक आहे, लॉज ऑफ स्ट्रिंग, बीट, एवढेच क्वेश्चन्स तुम्हाला करायचे, तेच येणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्याची तयारी करताना ते IMP क्वेश्चन्स 4-5च फक्त सांगितले ते पण करा. केमिकल कायनेटिक्समध्ये 2च क्वेश्चन्स आहेत, ऑर्डर ऑफ रिॲक्शन आणि मॉलिक्युलरचा डिफरन्स. यावर्षीचे कितीतरी प्रिलिमचे पेपर बघा तुम्ही, ऑलमोस्ट 99% क्वेश्चन पेपरमध्ये हा प्रश्न विचारलाय, डिस्टिंग्विश बिटवीन ऑर्डर ऑफ रिॲक्शन आणि मॉलिक्युलरिटी. बरं, त्याचे IMP क्वेश्चन्स, त्याचे न्यूमरिकल, ह्याची प्लेलिस्ट आहे, ती पण मी आय बटनवर क्लिक देतोय तुम्हाला, मी आय बटनवर देतोय, डिस्क्रिप्शनमध्ये पण देतोय, लक्षात घ्या. माझी विनंती आहे तुम्हाला की सकाळपासूनच अभ्यास करायला सुरुवात करा. ओके, सिरियसली अभ्यास करायला सुरुवात करा, मग ही पण थिअरी कंप्लीट होईल. आता हा जो टॉपिक आहे ना मॅट्रायसिस, तुम्हाला सांगू का, ते मेथड ऑफ रिडक्शन, वर्ड प्रॉब्लेम बहुतेक डिलीट केलेत बघा तुम्ही, कुठला पार्ट डिलीट केलाय ते, पण इन्व्हर्स न्यूमेरिकल 100% येणारच. आलं का लक्षात? म्हणजे तुम्हाला काय करायचंय की मॉक टेस्टची तयारी करताना CET प्लस मॉक टेस्ट, म्हणजे थोडक्यात CET आणि बोर्ड असं मला म्हणायचं होतं, दोन्हीची तयारी सायमल्टेनियसली सुरूच ठेवा. मी म्हणतोय, तुम्ही म्हणाला आत्ताच तर म्हणला बोर्ड कॅन्सल करा, पुन्हा बोर्डची पण तयारी करा असं म्हणताय. मुद्दा काय, हेच तर एकदा डिसाईड होऊ देत ना. गव्हर्नमेंटला, शिक्षण मंत्र्यांना तीच तर आपली रिक्वेस्ट आहे, ओके, की डिसिजन एक तर कळवा. काय होणार आहे माहिती आहे का, की बोर्डमध्ये तुमच्या लक्षात नाही येणार बाळांनो, 1.5 महिना वेळ निघून जाणार आहे. हां, ते बोर्ड नंतर प्रॅक्टिकल एक्झाम, बोर्डचा 1 महिना, आणि त्यानंतर काय इश्यू होणार आहे माहिती आहे का, की नंतर तुम्हाला, त्यामुळे JEEची तयारी तुम्ही करत असाल, आता JEEचं जाऊ दे, नीट मेन आहे ते ऑगस्ट होते, आता कधी त्यांचं काय माहित नाही आपल्याला, पण त्याच्यातला तुमचा बराचसा वेळ निघून जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे CETवर पण इफेक्ट होणार. त्याच्यापेक्षा आत्ताच जर गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलं की नाही आम्ही एक्झाम कॅन्सल करतोय, तर तुमचा पूर्ण फोकस तुम्हाला CETवर ठेवता येईल, नाहीतर मग असा प्रॉब्लेम होतोय. CET प्लस बोर्ड, मग काय होतंय, धड मग बोर्डची प्रिपरेशन पण परफेक्ट होत नाहीये, धड CETवर फोकस होत नाही. आणि हो, मी आहे तुमच्याबरोबर, तुम्हाला व्हिडिओज रेग्युलर प्रोव्हाइड करतोय. बोर्डसाठी जास्तीत जास्त व्हिडिओ अगोदर प्रोव्हाइड केलेले आहेत आपण. इंटिग्रेशन, ओके, इंटिग्रेशन अगदी बेसिक पासून शेवटपर्यंत म्हणूया आपण. त्यात मी तुम्हाला सांगतो, इंटिग्रेशनचं मी काय केलं, अगदी लोअर लेवलपासून प्रॉब्लेम घेतलेत, ठीक आहे. त्याच्यानंतर 2013 पासून बोर्डला जेवढे न्यूमेरिकल आलेत प्रत्येक वर्षाचे सेपरेट घेतलेत. CETचे 2016, 17, 18 आणि 19 जेवढे अवेलेबल आहेत, प्रत्येक जेवढे पेपर माझ्याकडे अवेलेबल होते 6-7 पेपर, त्याच्या प्रत्येक पेपरमधले इंटिग्रेशनचे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करून दिलेत. माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, ही पण प्लेलिस्ट मी आता डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतोय, चॅनलवरच्या व्हिडिओचा तुम्ही फायदा करून घ्या, स्वतःला अभ्यासात गुंतवा. ओके, जेव्हा तुम्हाला मी रिक्वेस्ट करेन की ट्विटसाठी म्हणून आपण, तेव्हा सपोर्ट करा. काल आपल्याकडून सपोर्ट भरपूर झालाय, लक्षात घ्या, पण तुलनेत जसं व्हायला पाहिजे तसं नाही झालं. चला ठीक आहे, मॅचेसमध्ये मुलं गुंतली असतील म्हणूया आपण, असं मान्य करूया आपण, पण तुमचा सपोर्ट हवाच आहे बाळांनो, सपोर्ट हवा आहे. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.